हिवाळा आला की देशात अनेक परदेशी पाहुणे हजेरी लावतात. सध्या नाशिक म्हटलं नांदूर माध्यमेश्वर अशाच परदेशी पाहुण्यांनी गजबजून गेलंय आणि त्यांना पाहण्याकरता पक्षीप्रेमींसह पर्यटकांची पावलं या पक्षी अभयारण्याकडे वळू लागली आहेत. फ्लेमिंगो, डक, स्पूनबिल, क्रॉमन क्रेन या आणि अशा विविध देशी विदेशी पक्ष्यांनी नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्य सध्या गजबजून गेलंय. सायबेरिया, मध्य आफ्रिका, युरोप, इराण अशा भागातून हे पक्षी इथं आलेत. यातील काही पक्षी तर 50,000 किलोमीटर अंतर कापून या ठिकाणी पोहोचलेत. या परदेशी पाहुण्यांना पाहण्यासाठी पक्षीप्रेमींनी गर्दी केली आहे. खूप सुंदर सुंदर वेगळ्या वेगळ्या रंगाचे, वेगळ्या वेगळ्या आकारांचे वेगळे वेगळे पक्षी आम्ही इथे पाहिले. असे पक्षी जे पुण्यामध्ये आम्हाला कधीही दिसत नाहीत आणि वेगळ्या इथे स्थलांतरित वेगळ्या वेगळ्या ठिकाणीहून आलेले पक्षीसुद्धा इथे बघायला मिळालेले आहेत. नांदूर मध्यमेश्वर अभयारण्यात केवळ पक्षीच नाही तर अनेक वन्यजीवांचाही इथं मुक्त वावर असतो, त्यामुळे वन्यजीवप्रेमी हटकून या ठिकाणी येतात. सध्या या भागात मासेमारीला बंदी केल्यानं पक्ष्यांसाठी मुबलक खाद्यही उपलब्ध आहे. मागील वर्षी रेकॉर्डप्रमाणे 246 प्रजातीचे मायग्रेट झालेले होते पक्षी आणि ह्या पर्यटकांसाठी आम्ही सुविधा दिलेल्या आहे, इतर राहण्याची सोय केलेली आहे. तसेच ह्या पक्ष्यांसाठी आम्ही खाद्यासाठी प्रोटेक्शन म्हणून मच्छीमारांचा हे बंद केलेलं आहे, त्यामुळे बरेचसे त्यांना खाद्य उपलब्ध झालेलं आहे. यावर्षी नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्यामध्ये 265 प्रजाती पक्षी बघायला मिळतात. ग्रासलँड, वेटलँड, ट्री बर्ड्स. तर आत्ता आपल्याकडे वेटलँडमध्ये डक्समध्ये 25-30 पक्षी आलेले आहे. त्यानंतर राफ्टर्स, मार्श हॅरियर, स्पॉटेड ईगल, पॅलेड हॅरियर, कॉमन क्रस्टेड हे राफ्टर्स पण आलेले आहे. प्राचीन मंदिरं आणि निसर्गानं मुक्त असताना केलेली उधळण हे सारं पाहायचं असेल तर नांदूर मध्यमेश्वर परिसराला एकदा तरी नक्कीच भेट द्यायला हवी. चेतन कोळस, झी मीडिया, येवला.